नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं ज्ञानकोश जनरल स्टडीज अकॅडमी मध्ये। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरोग्य सेवकाची कामे काय असतात, त्याला पहिला पगार किती असतो, त्या पदाचा जॉब प्रोफाइल याबाबत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया लगेच। मित्रांनो, आरोग्य सेवक काय काम करतो तर दर महिन्याला आरोग्य कर्मचाऱ्याच्या नियमित गावभेटी ह्या ठरलेल्या असतात। हिव, ताप, खोकला, जुलाब, पोटदुखी, अंगदुखी, खरूज इत्यादी साध्या आजारावर गावभेटी दरम्यान प्रथमोपचार करण्याची प्रमुख जबाबदारी ही आरोग्य सेवकाची असते। गरोदर महिलांना धनुर्वाताची लस, 3 वर्षाखालील मुलांना जीवनसत्वाचा डोस, प्रत्येक बाळाला 1 वर्ष पूर्ण व्हायच्या आत 4 लसी देण्याची मुख्य जबाबदारी ही आरोग्य सेवकच पार पाडत असतो। तसेच मित्रांनो, पाण्यात TCL पावडर टाकणे व पाण्याची तपासणी, रक्त नमुने, क्षयरोग, कुष्ठरोगाची नोंदणी व उपचारांचा पाठपुरावा, मोतीबिंदूंच्या रुग्णांची मोफत ऑपरेशनसाठी नोंदणी, आरोग्य जागृती करणे हे सुद्धा काम आरोग्य सेवकाचेच असते। किशोरवयीन मुली व नवविवाहित जोडप्यांना मार्गदर्शन, गरोदर स्तनदा महिलांना बालसंगोपनाबाबत मार्गदर्शन, जननक्षम जोडप्यांना कुटुंब नियोजनाची साधने व गर्भपात विषयक माहिती या बाबी सुद्धा आरोग्य सेवकाच्याच असतात। मित्रांनो, ही कामे आरोग्य सेवक करत असतो। तर आता पाहू आपण त्याला पगार किती मिळतो। मित्रांनो, आरोग्य सेवकास रूरल एरिया, अर्बन एरिया आणि मेट्रो सिटी मध्ये HRAच्या पर्सेंटेज नुसार वेगवेगळा पगार हा कॅल्क्युलेट होत असतो। तसेच या ठिकाणी आपण या संबंधी तक्ता देण्यात आलेला आहे, तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल। रूरल एरियामध्ये मित्रांनो आरोग्य सेवकास 32,145, अर्बन एरियामध्ये 34,185, तसेच मेट्रो सिटीमध्ये 38,025 रुपये आरोग्य सेवकास प्राप्त होतात। ही महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे। मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करू शकता। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह। तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो।